आता आम्ही आसात श्री बालाजी हार्डवेअर गॅलरी, कमला प्लाझा, काजोळकर गल्ली. आणि हांगसरले स्पेशलिटी म्हणल्यार हांगा जर आमी विजीट केले जाल्यार आमी खूब अशे आयटम नवीन दिसतले. आमी पळोवया की ह्या फावटी म्हणजे दर एक फावट जेन्ना आमी हांगा येता तेन्ना तांचे कितें कितें नवीन आसता. आणि आता आमी जे पळयला तो थोडे एक नवीन आयटम तो एक इलेक्ट्रॉनिक हायटेक असो एक लॉक सिस्टम आसा, लॉकिंग सिस्टम आहा. तेंचे कडेन आमी विचारूया की कशें ऑपरेट जाता आनी कशें कितकें तें पडटा. आनी हें सोडून आनी तेंचे कडेन कितें कितें प्रोडक्ट्स आहा ती विचारूया. वर्ष पद्धतीप्रमाणे गोवेकर इवन फेस्टिव्ह सीजन असला तरी सुद्धा येतात आणि इथं येऊन जातात. आणि फेस्टिव्ह तर आम्ही आता उलोवया श्री बालाजी हार्डवेअरांचे जे मालक आहात तांचे कडेन उलोवया, कारण तांचे कडल्यान जाणून घेवया की हांगा जे नवीन नवीन जे प्रोडक्ट्स आहात ते कितें कितें आसा आणि कशें कितें आसात ते. सर नमस्कार. नमस्कार प्रुडंट टीव्हीला. हो प्रुडंट मीडिया सर. ओके नमस्कार. वर्ष पद्धतीप्रमाणे गोवेकर इवन फेस्टिव्ह सीजन असला तरी सुद्धा येतात आणि इथं येऊन जातात. आणि फेस्टिव्ह सीजन असला की मग विकेंडला एवढी गर्दी असते तुम्हाला माहिती आहे. तो ह्या वर्षीची गर्दी पाहून आणि ह्या वर्षीचं लोकांचं ते एक्सपेक्टेशन पाहून तुझं काय काय चेंजेस आहे की. तर आम्ही आता उलोवया श्री बालाजी हार्डवेअरांचे जे मालक आहात तांच्याकडून. संपूर्ण लॉक पण करू शकता तुम्ही आणि पाठीमागे कॅमेरा असते तुम्हाला. आणि 3D फेस प्लस 360 फिंगरप्रिंट असते आणि RFID कार्ड असते सर. मल्टीपर्पज पासवर्ड मोबाईल ॲपमध्ये पण डाउनलोड करू शकता तुम्ही. आणि मेकॅनिकलच की पण असते याच्यात. हे बघा हे की पण असते प्लस स्क्रीन. आणि मोबाईलमध्ये पण या 3 वर्ष वॉरंटी असते आणि प्री इन्स्टॉलेशन. आणि हे पाठीमागे कॅमेरा दिसते बघा. समोर पण दाखवतो आम्हाला. बेल मारलं तर तुम्हाला आतमध्ये सगळं दिसते याच्यात. दिसते. आता हे समोर ना आता मी दिसायला बघा. आता तुम्हाला दिसते नाही सर. बाकी नाही आतमध्ये लायचं आणि एक्स्ट्रा लाईट पण असते. ऑटोमॅटिकली लॉक होते. ढकललं तर असं तुम्ही दरवाजा ढकललं नाही ऑटोमॅटिक लॉक होते तुम्हाला. एकदम हेवीमध्ये लॉक आहे. अजून काय काय त्याच्यामध्ये व्हरायटी हे बघा. सेममध्ये हे पण फिंगरप्रिंट येते. हे पण ऑटोमॅटिकली लॉक आहे. हे पण तुम्हाला फिंगरप्रिंट प्लस कार्ड मेकॅनिकल कीज और कुठे ना सगळं दोन्ही पण येतं. कारण त्यांच्याकडे जाणून घेऊया की हांगा जे नवीन नवीन जे प्रोडक्ट्स आहात ते कितें कितें आसा आणि कशें कितें आसात ते. सर नमस्कार. तर आम्ही आता उलोवया श्री बालाजी हार्डवेअरांचे जे मालक आहात तांचे कडेन उलोवया, कारण तांचे कडल्यान जाणून घेवया की हांगा जे नवीन नवीन जे प्रोडक्ट्स आहात ते कितें कितें आसा आणि कशें कितें आसात ते. सर नमस्कार. नमस्कार. इंडेक्स पण आहे, टॉवर बोल्ट पण आहे, प्लस डोर स्टॉपर्स की हँगर्स. आणि हे पण हँगर तुम्हाला की हँगर्स. सगळं घराचा इंटेरियरचं टोटल करतो मी. किचन ट्रॉली, वॉलरूप, TV नेटवर्क, शोकेश आणि बेड सगळं टोटल ए टू जेड. हां विथ आमच्याकडे कार्पेंटर पण भेटते. सगळं इन्स्टॉलेशन पण करून देतो तुम्हाला. आणि प्रत्येक आयटममध्ये तुम्हाला 25% डिस्काउंट असते. टोटल MRPवरती तुम्हाला 25% डिस्काउंट स्पेशल आणि गोवा कस्टमरला पण. हां म्हणजे चतुर्थी विशेष असं किंवा फेस्टिवल विशेष काय असतं अपडेट करतात. अपडेट करत असतो. आणि आमचं 25% फिक्स स्पेशल डिस्काउंट असते. कधी पण येऊ शकता तुम्ही. चतुर्थीला आणि स्पेशल 5% देतो आणि एक्स्ट्रा.
टीव्हीला हो पुढे मीडिया सर ओके नमस्कार. वर्ष पद्धतीप्रमाणे गोवेकर Yes, sir. इव्हन फेस्टिव्ह सीझन असला तरी सुद्धा येतात आणि इथं येऊन जातात आणि फेस्टिव्ह सीझन असला की मग विकेंडला एवढी गर्दी असते तुम्हाला माहिती आहे. होय. So, या वर्षीची गर्दी पाहून आणि या वर्षीचं लोकांचं ते एक्सपेक्टेशन पाहून तुझं काय काय चेंजेस आहे किंवा काय काय नवीन आहे. हां हां आमचं श्री बालाजी हार्डवेअर गॅलरी बेळगावमध्ये आहे. कडुर्ग गल्लीमध्ये दुकान आहे. त्याचं आमचं गोवांकरी स्पेशल आयटम भरपूर असते. त्यांनी नवीन घर बांधताना स्पेशल आमच्याकडे आयटम भरपूर असते. तुम्हाला इंटिरियर पण करू शकते आणि प्लाऊड हार्डवेअर. गोवाचे कस्टमर आमचं स्पेशल कस्टमर ते नाही आणि कस्टमर लई चांगलं असते आणि मटेरियल पण आम्ही इथं लई काम केलं. आम्ही इंटिरियरचं साखळीमध्ये काम केलं, होंडा मापसामध्ये काम केलं. तिकडे आम्ही लई काम केलं सर. इंटिरियरचं पण काम केलं. इथं एका 2-3 कस्टमरचं नाव सांगतो बघा. सागर पडते म्हणून केलं, गोपाल सुरळकर म्हणून काम केलं मी आणि वास्कोमध्ये पण काम केलं. नाईक म्हणून एक कस्टमर चांगला आहे आणि सर्टिफिकेशन आहे आणि गॅरंटेड आहे. तर मेन डोअरला डिजिटल लॉक पण भरपूर व्हरायटी आलं आहे आणि ऑटोमॅटिक लॉक आलं आहे आणि कॅमेरा पण विथ कॅमेरा ते डिजिटल लॉक पण आलं आहे आमच्याकडे नवीन क्युबा कंपनीचा. ते लोकांना नवीन दिसायलाच पाहिजे आता. तर आम्ही आता उलूया श्री बालाजी हार्डवेअरांचे जे मालक आहात तांच्याकडे उलया कारण त्यांच्याकडे जाणून घेऊया की हांगा जे नवीन जे प्रोडक्ट्स आहात ते किती आसात आणि कसे किती आसात ते. सर नमस्कार. नमस्कार स्टुडंट टीव्हीला हो पुढे मीडिया सर ओके नमस्कार. वर्ष पद्धतीप्रमाणे गोवेकर इव्हन फेस्टिव्ह सीझन असला तरी सुद्धा येतात आणि इथं येऊन जातात आणि फेस्टिव्ह सीझन असला की मग विकेंडला एवढी गर्दी असते तुम्हाला माहिती आहे. So, या वर्षीची गर्दी पाहून आणि या वर्षीचं लोकांचं ते एक्सपेक्टेशन पाहून तुझं काय काय चेंजेस आहे किंवा काय काय नवीन आहे. हां हां आमचं श्री बालाजी हार्डवेअर गॅलरी बालाजी स्टोर हांगा हांगा केळी येयल्लो डोराची घेवपाक. ते हांगा मातशी रेट कमी आहा तेंची. तुमी हांगा विजीट करूं शकता. आता तुम्ही असे वार्षिक येता म्हणजे हांगा खरेदी करपाक बेळगांव येता तुम्ही. हय हय चडशे बेळगांवांत येता म्हणजे कितें हांगा रेट सवाय मेळटा मातसो. कितेंय हार्डवेअर बी असता तुम्ही हांगा येता. हय हय हार्डवेअर आसले कडे हांगा येता बालाजी. तुम्ही बाकीच्या दर्शकांक कितें सांगता. हय मातशे रेट कमी आहा पण तेंच्यांनी हांगा बेळगांव येवपाचें. वरायटी आसा. हय वरायटी आहा. आमच्याकडे मिळते. त्यांना आमच्याकडे नाही असते तर मी कंपनीमधून ऑर्डर करून मॅन्युफॅक्चर स्वतःच आम्ही मॅन्यू करून देतो. ते चांगलं तुम्हाला ब्रँडेड आयटम सगळं आम्ही देतो. कस्टमर अपेक्षा असं असते त्याला कसं वाटते त्यांचं त्या दरवाजाला मॅचिंग होते की नाही हँडलला असं आयटम भरपूर असते. ते लोकांना आम्ही ते सेवा दिलं तर ते कस्टमर हो म्हणतात आहे की नाही. ते गोवा कस्टमर स्पेसिफिक लय सगळं एंटिक आयटम पाहिजे म्हणतात. एंटिक आयटम